हरे कृष्ण आयचे हे गीता पारायण सेशनाक सर्वांक स्वागत आणि मिगेल सर्वांक मिगेल दंडवत प्रणाम. भक्ती विनोद ठाकूर सांगितले एक सुंदर भजन असा आत्मनिवेदनांत ते शरणागती बुकांतू आणि बरेल असा. मानस देह गेहो एक चुमो अर्पिलू तुहापदे नंद किशोर. हाजे अर्थ कसं की मारी मानस देह गेहो जो कुचुमो म्हणजे मन आणि शरीर आणि सर्व आमगेले फॅमिली पुरा तुगेल चरणाक अर्पण करता म्हणून हांगा हे समर्पण भावाने हांगा हे भजन बरयल्लें आसा. आणि आम्ही कितले हे कलियुगांतू सौभाग्यवान म्हणून सांगित की हरिनाम केवळ हरिनाम आम्ही घेऊन एकदम सिंपल हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे इतले सिंपल हरिनाम घेऊन आम्ही भगवत धाम एकदम हायेस्ट लेवलाक आम्ही पावच्या शकतात. वैकुंठापासून वैरी गोलोक वृंदावन आम्ही पावतात. इतले आमगेले भाग्य म्हणून आम्ही विचार करीत. ताकाची भगवंतांना कसं केलं सांगले आमच्या हे स्वयं कृष्ण चैतन्य महाप्रभू रूपान येता आणि तो कसं म्हणता आमका नाम नामकारी बहुधा निज सर्व शक्ती ह्या नावान तू हाव सर्व शक्ती घाल्ले असा म्हणून सांगता. तशीची आमक बी आम्ही नाम जप करताना आमगेली पूर्ण शक्ती हे नाम जपांत आम्ही घालका. कशी देवानं भगवंतान कशी पूर्ण शक्ती तांगेली नामांत घाल्लेली असा तशी आम्ही नाम जप करताना आमगेली शक्ती अंत घालका. म्हणून भजन आमके शिकयत आमगेली पूर्ण शक्ती आमगेली मन आमगेली बुद्धी आमगेली शरीर पूर्ण आम्ही हे भगवंताक अर्पण करून आम्ही हे नाम जप करता. त्यांना आमक ताजे ऍक्च्युअली नावाची शक्ती आणि हे आमक अनुभव जात. आणि तशीची गीतेंत भगवंत सांगताची सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज. आणि तू हे जप करताना बी हे लाग पडता. जप करताना बी आमगेली सर्व उपाधी आम्ही सोडून देऊ का आमगेले हातांत जप येतारी आमक वस्तूची वेगवेगळे उपाधी लक्ष हाव हे पोस्टान तसा हाव हे पोस्टान तसा म्हणजे लेवल हे हाव कसले हे जपा माळ घेऊन बसला अशुड आमक विचार येता. त्यांना आम्ही भगवंताले एक दास म्हणून समजून एक जप करका. आमगेली उपाधीचे एक टोपी त्यांना विश्वरूप प्रभू तांगेले लेक्चर केना सांगते आम्ही केनाची उपाधीचे एक टोपी घालली उरता. आम्ही ती टोपी काण घेऊन सायडान दवरता भगवंताला भक्ती करताना आणि भगवंताला जप करताना. त्याच्यानं त्यांनी कसं जात की आमका भक्तींतू आम्ही एक दासत्व स्वीकार करून आम्ही करतायची त्यांना ते आम्ही पूर्ण रूपाने आम्ही भगवंताक शरण जाऊन करीत. त्याची कत्रांग सांगेल असा हे सर्व धर्मान परित्यज्य म्हणून भगवंत सांगतायचे हे सर्व धर्म परित्यज्य जपा वेळार आम्ही सर्व धर्मान परित्यज्य कशी हे करका म्हणून सांगेल असा आम्ही लुट्टूची उपाधी सोडून आम्ही एक भगवंताला एक सिंपल एक दास आम्ही आणि भगवंताला नाव एकच आमगेले कर्तव्य म्हळ्यार भगवंताला नामस्मरण करचे आणि भगवंताला तुला आम्ही धूर जाल्ले असायचे आणि तागे लाग हे एक विचार दवरून आम्ही जप करता. आणि तिसरेच कसं की मारी सर्वोपाधी विनिर्मुक्तम आता सांगितले हे सर्वोपाधी विनिर्मुक्तम तत्परत्वेन निर्मलम ऋषिकेन ऋषिकेश सेवा आमगेले पुरा इंद्रियान आम्ही भगवंताला इंद्रियाक संतुष्ट करता प्रयत्न करता. ते विचार आमका असल्यारी आम्ही भगवंताले नामस्मरण चंद करून आम्ही करीत. कसं लाग हे उपाधीन ते एक सांगेल असा प्रभुपाद एक कोणाक नाव दिली की आमका त्यांना बी आमका एक प्रकार विचारत की मारी एक प्रभुपाद एक शिष्य असेल तांका एक गोड नाव दिले प्रभुपादाने तांका ते एकदम क्लिष्ट दिसले कोणाक ती हरिप्रसाद हरिभक्त
असे नाव दिले री तांकां एक नमूने हे आणि कोणाक एक वेगळे टाईप नाव दिले री तांकां दिसता म्हाका असेल कसं नाव दिले त्यांनी प्रभुपादान हाजे अर्थ कसले एक्चुअली आणि म्हाका इतलं व्हड नाव दिल्ले आसा म्हणून प्रभुपादान तांकां सांगले हे नावान तू जास्त इंटरेस्ट दिवं नाका ताजे लास्ट दास म्हणून बरयला पळय ताजे वर जास्ती तू कॉन्सन्ट्रेट कर आणि ते तू आता भगवंताला दास केलो आणि हे दासावर कॉन्ट्रॅक्ट कर दासच न्हय ते मात ते लक्षात दवरून घे तू बाकी कसं नाही तू लक्षात दवरून घेना तिला बेजार ना अशी प्रभुपाद सांगते म्हळ्यार आम्ही हे नाव बी दिल की तांत बी आम्ही उपाधी हे करता अरे हे कसलं नाव म्हाका दिल्ले मुगेल तागेल नाव घेतलं चंदस पळय तांकां गुरून दिल्ले मुगेल नाव बेगीन वेगळे टाईप आसा तसं नाही नाव खंयचे असले तेची आमकां लक्षात दवरपाचे खाली 3 अक्षर मात्र लास्टाचे DAS दास ते आमकां गुरू सांगतात आणि हे भगवंताला नाव इतले आणि तो पवर असती इतले हे असती की आमकां फर्स्ट हांव सांगिल म्हणून की भगवंताले हामान तू म्हाका ते एक दिवस ते श्लोक वाचून पयरी मुरलीधर चंद्रोन पण ते श्लोक सांगितले हांव फर्स्ट टाइम ते श्लोक पळयल्ले राधा कृष्ण स्थळम लभेत राधा आणि कृष्णान पुढचे स्थानार आमकां ते नाव घेवन वता म्हळ्यार ताची पवर कितलो आसा पळयता म्हळ्यार ताका आमी केवल श्रद्धावान जन हे श्रद्धेन आणि प्रामाणिक रूपान मात्र केल्यार मात्र हे साध्य आसा नावान तो फुल्ल शक्ती आसा पण आमगेली शक्ती कितले घालताची आम्ही कितले शरणागत जाते ताजे वयर हे डिपेंड आसा नावांत कसले हे ना नाव एकदम शुद्ध पूर्ण सर्व शास्त्र सांगतात नावा बद्दल पण आमकां ताजे लाभ कितले मेळता आसा कोण मुखार वता आणि कोण मागशें येता आसा कोण भक्तीन तो भगभग मुखार वता आसा आणि कोण भक्तीन तो एकदम तागेलकिंता पयली उरता आणि तागेलकिंता जास्त जप बी करता तेलकीची तो ते एक भक्ता किंता वयर वतना कसं म्हाका एकच कारण आमगेले प्रयास आणि हे कमी आसा म्हणून आमी हे करीता आणि तो समजून घेऊ हरे कृष्ण अनंत अनंत धन्यवाद प्रभुजी तुम्ही